नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, eScience गुरुमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्यूशन हा चॅप्टर आपला सगळा झालेला आहे, ज्याच्यावरचे PYQs जे काय आले होते ते सगळे PYQs आपण सॉल्व्ह करून दिलेले. आजच्या लेक्चरमध्ये आपण बायनोमियल डिस्ट्रीब्यूशन हा चॅप्टर चालू करणार आहे. मग आता बायनोमियल डिस्ट्रीब्यूशन मध्ये टोटल दोन टाइपचे एक्झाम्पल्स आहेत. एक फाइंड द प्रोबॅबिलिटी आणि दुसरा टाइप जो आहे तो सेम ॲज प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्यूशन, मीन, व्हॅरियन्स अँड स्टँडर्ड डेव्हिएशन. त्यातला आज आपण पहिला पार्ट जो आहे प्रोबॅबिलिटी, हा जो प्रोबॅबिलिटीचा फॉर्म्युला आहे P ऑफ x इज इक्वल टू x इज इक्वल टू NCX. आता हे n म्हणजे काय असणार आहे, टोटल नंबर ऑफ ट्रायल्स. x म्हणजे काय असणार आहे, त्यातल्या किती वेळा आपल्याला म्हणजे हवा असलेल्या इव्हेंटचा नंबर, ओके, तो x असेल. p म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस, q म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ फेल्युअर असणार आहे. आणि ह्या प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस आणि प्रोबॅबिलिटी ऑफ फेल्युअर मध्ये काय रिलेशन असतं, तर या दोघांची ऍडिशन केली तर ती इक्वल्स टू किती आली पाहिजे, 1 आली पाहिजे. ठीक आहे. मग आज आपण या फॉर्म्युल्यावरती एक्झाम्पल्स पाहणार आहे. मग आता त्यातलं पहिलं एक्झाम्पल पाहूया आपण. काय दिलंय बघा, द प्रोबॅबिलिटी दॅट द पर्सन हु अंडरगोज सर्टन ऑपरेशन विल सर्व्हाइव्ह इज 0.2. लगेच प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस आहे का फेल्युअर आहे ते लिहायचं नाही. नेहमी क्वेश्चन नीट वाचून घ्या. 5 पेशंट्स अंडरगो सिमिलर ऑपरेशन, then the probability that exactly 4 will survive. आता प्रोबॅबिलिटी कुणाची काढायची आपल्याला, जे सर्व्हाइव्ह करतील त्यांची. म्हणजे या ठिकाणी प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस हा सर्व्हाइव्ह करणाऱ्या लोकांसाठी असणार आहे. आणि सुरुवातीला काय दिलं की प्रोबॅबिलिटी दॅट द पर्सन हु अंडरगोज सर्टन ऑपरेशन विल सर्व्हाइव्ह, ही सुद्धा प्रोबॅबिलिटी सर्व्हाइव्हची दिलेली आहे. सो या ठिकाणी प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस असणार आहे 0.2. प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस मिळाला 0.2. सो फेल्युअर कसा काढायचा बघा, नेहमी लक्षात ठेवायचं P प्लस क्यू इक्वल्स टू काय आहे 1. P दिलाय, सो P ची व्हॅल्यू 0.2 ठेवली, प्लस 0.2 चं मायनस 0.2 केलं तर 1 मायनस 0.2 0.8. एकदा का P मिळाला की Q काय करायचा, लगेच तयार करून घ्यायचा. पुढे काय सांगितलंय, इफ 5 पेशंट्स अंडरगो सिमिलर ऑपरेशन. आता टोटल किती पेशंट साठी घेतलेलं आहे, 5 पेशंट. सो टोटल नंबर असणार आहे तो असतो आपला n. देन प्रोबॅबिलिटी दॅट एक्झॅक्टली 4. सो या ठिकाणी x ची व्हॅल्यू किती असणार आहे सांगा, 4 असणार आहे. सो देअरफॉर त्याची प्रोबॅबिलिटी फाइंड आउट करायची. सो आपल्याला P ऑफ x इज इक्वल टू 4 फाइंड आउट करायचं. मग फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. फॉर्म्युला काय होता, NCX. बघा n म्हणजे किती आहे 5. फॉर्म्युला लिहित बसू नका. C x किती आहे 4. पुढं P रेस टू x. सो P आहे 0.2 रेस टू x किती होता 4 इंटू Q रेस टू n मायनस x. सो Q आहे 0.8 रेस टू, या दोघांची सबस्ट्रॅक्शन इथे लिहायची. सो 5 मायनस 4 किती असणार आहे 1, का तर हा n आहे आणि हा x आहे. सो आता 5C4 जर तुम्ही सॉल्व्ह केलं, कॉम्बिनेशन कसं सॉल्व्ह करायचं हे मी प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्यूशन मध्ये सांगितलेलं आहे. सो 5C4 जर सॉल्व्ह केलं तर याचा आन्सर असेल 5 इंटू, बघा आता 0.2 रेस टू 4 आहे. सो 2 रेस टू 4 केलं तर 16. पॉईंटच्या पुढे एक डिजिट आहे, सो रेस टू 4 केल्यावर 4 डिजिट पाहिजे. सो आन्सर असेल 0.0016 इंटू 0.8. आता बघा जर तुम्ही या सगळ्याचं मल्टिप्लिकेशन केलं तर आन्सर असेल 0.0064. सो P ऑफ x इज इक्वल टू 4 चा आन्सर काय आला आपलं 0.0064. सो आपला ऑप्शन नंबर कुठला करेक्ट आहे, सी करेक्ट आहे. बघा या टाईपचे एक्झाम्पल सगळ्यात सिंपल एक्झाम्पल्स असतात. कशी ते सांगतो. काय हुडकायचं आहे, P मिळाला की Q मिळतोच मिळतो. म्हणजे फाइंड आउट काय काय करायचंय, फक्त प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस, n ची व्हॅल्यू आणि ही व्हॅल्यू. सो P, n आणि x एवढंच तुम्हाला फक्त तिथं आयडेंटिफाय करता आलं पाहिजे. बाकी हा एकच फॉर्म्युला आहे. या फॉर्म्युल्यात व्हॅल्यू ठेवल्या की तुमचं तुम्हाला आन्सर मिळून जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. नेक्स्ट क्वेश्चन काय दिलाय बघा, इफ x बिलॉंग्स टू बायनोमियल ऑफ 4p. ओके, सो आता असं जे दिलेलं असतं दॅट इज x बिलॉंग्स टू बायनोमियल ऑफ ब्रॅकेट मध्ये n आणि p, म्हणजे पहिली व्हॅल्यू n ची असते, दुसरी व्हॅल्यू कोणाची असते, p ची असते. सो n ची व्हॅल्यू या ठिकाणी त्यांनी जर कंपेअर केलं तुम्ही तर n ची व्हॅल्यू किती दिलेली आहे 4. p अननोन आहे आपल्याला, तोच p नंतर काढायचा आहे. त्याच्यासाठी पुढे काय व्हॅल्यू दिलेली आहे बघा, ट्वाइस ऑफ p ऑफ x इज इक्वल टू 3 इज इक्वल टू थ्राइस ऑफ p ऑफ x इज इक्वल टू 2. सो आता आपण फॉर्म्युला वापरूया. प्रोबॅबिलिटी फॉर x इज इक्वल टू 3, 2 तसाच राहील इंटू, बघा आता याचा फॉर्म्युला आठवा. फॉर्म्युला काय होता, NCX.
दोन्ही गणितासाठी n 4च आहे. सो n असेल 4c. याच्यासाठी LHS साठी x आहे 3. पुढं काय असणार आहे p. p इथं कुठंच माहित नाहीये, सो p अननोन आहे या ठिकाणी. सो p तसाच. रेस टू काय असेल x किती आहे 3 डॉट q रेस टू या दोघांची सबस्ट्रॅक्शन. LHS सॉल्व करून झाली, RHS घ्या. 3 तसंच. p ऑफ x इज इक्वल टू 2 साठी काय असणार आहे n किती आहे पुन्हा 4. सो 4c x आहे 2 p रेस टू x. सो x आहे 2 इंटू q रेस टू n मायनस x. सो 4 मायनस 2 केलं तर किती येईल 2. सो हे 2 इंटू 4c3 सॉल्व केलं तर आन्सर असेल 4. या ठिकाणी p क्यूब इंटू q तसंच शिल्लक इज इक्वल टू 3 इंटू 4c2 सॉल्व केलं तर आन्सर असेल 6. या ठिकाणी p स्क्वेअर इंटू q स्क्वेअर तसंच. आता नीट बघा, या क्यूला या q स्क्वेअर मधला एक q कॅन्सल होईल, p स्क्वेअर मधले p क्यूब मधला p स्क्वेअर कॅन्सल होईल. सो p स्क्वेअर आणि p स्क्वेअर कॅन्सल. सो 4 टू जा टोटल इथं शिल्लक राहिलं 8. p क्यूब हे p स्क्वेअर कॅन्सल झालंय, सो एक p शिल्लक, हा q टोटल कॅन्सल. 8 3 जा सॉरी 6 3 जा 18. हे टोटल p स्क्वेअर कॅन्सल झाले. ह्या q स्क्वेअर मधला एकच q कॅन्सल झालता. सो आन्सर असेल q. आता साधी सोपी गोष्ट लक्षात घ्या बाळांनो, आपल्याला p ची व्हॅल्यू फाइंड करायची. मग p ची व्हॅल्यू फाइंड करताना q नको ना, मग q कसा कॅन्सल करणार. तर इथं आपण बघितलंय q ची व्हॅल्यू काढण्यासाठी प्लस p चं मायनस p करा. त्याच्या आधी इथं थोडासा डिवाइड होतंय. सो 2 4 जा 2 9 जा. सो 4p इज इक्वल टू हे 9 तसंच राहील इंटू ब्रॅकेट q म्हणजेच काय 1 मायनस p. सो 4p इक्वल्स टू करा आत मल्टिप्लाय 9 1 जा 9 मायनस 9 इंटू p 9p. सो मायनस 9p इकडे आले तर काय होतील प्लस 9p. सो 4p प्लस 9p इक्वल्स टू 9. सो 4p प्लस 9p केलं तर आन्सर काय असेल आपलं 13p इक्वल्स टू 9. सो p ची व्हॅल्यू काढण्यासाठी 9 तसंच राहील इंटू 13चं काय होईल अपॉन 13. सो प्रोबॅबिलिटीची व्हॅल्यू 9 अपॉन 13 जर आपण या ठिकाणी बघितलं तर आपला ऑप्शन नंबर बी करेक्ट असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. पहा नेक्स्ट क्वेश्चन काय दिलाय. बॉक्स कंटेनिंग 100 bulbs, 10 are defective. The probability that out of 20 bulbs selected at a random none is defective. म्हणजे आपल्याला none is defective जरी लिहिलं असलं तरी डिफेक्टिव्ह साठीचीच प्रोबॅबिलिटी आहे. म्हणजे या ठिकाणी प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस हा डिफेक्टिव्ह बल्ब असण्यासाठीचीच असणार आहे. ओके ओके. आणि या ठिकाणी डिफेक्टिव्ह बल्ब असण्याची प्रोबॅबिलिटी डायरेक्ट दिलेली नाहीये, या ठिकाणी तुम्हाला तयार करायचे. सो प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस काय असणार आहे तर तो बल्ब जो काही सिलेक्ट करू तो डिफेक्टिव्ह आहे. ओके. आता नीट बघितलं तर बॉक्स कंटेनिंग 100 बल्ब्स, टोटल 100 बल्ब्स आहेत आणि यातले 10 डिफेक्टिव्ह आहेत ना बाळांनो. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी जर प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस बघितले तर 10 बल्ब्स डिफेक्टिव्ह आहेत आउट ऑफ 100. सो प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस असणार आहे 10 अपॉन 100. 0 0 कॅन्सल झाला तर असेल ते 1 अपॉन 10. आता जर p 1 अपॉन 10 असेल तर q ची व्हॅल्यू काढण्यासाठी 1 मायनस 1 अपॉन 10 केलं पाहिजे. सो आन्सर असेल 9 अपॉन 10. आता या ठिकाणी कन्फ्युजन करून घ्यायचं नाही की n ची व्हॅल्यू 100 घ्यायची का 20 घ्यायची. बाळांनो सॅम्पल आपल्याकडे 100 आहेत, टोटल बल्ब्स 100 आहेत, पण आपण सिलेक्ट करताना त्यातले फक्त 20 बल्ब सिलेक्ट करतोय. म्हणजे या 20 मधले डिफेक्टिव्ह असणार आहेत नसणार आहेत हे आपण चेक करणार आहे. सो आपण लॉट सिलेक्ट करताना 20चा सिलेक्ट करतोय. सो या ठिकाणी n ची व्हॅल्यू 20 घ्यायची. जे आपण सिलेक्शन करताना जो लॉट आपल्याकडे असणार आहे, किती एकूण आहेत ते नाही गरजेचं, आपण सिलेक्शन करताना कशातलं सिलेक्शन करतोय त्याला n मानायचं. सो सिंपल फॉर्म्युला असणार आहे सिलेक्ट ॲट अ रॅन्डम नन इज डिफेक्टिव्ह. आता नन म्हणजे काय 0 डिफेक्टिव्ह असणार आहेत. सो या ठिकाणी x ची व्हॅल्यू काय असणार आहे 0. सो आपल्याला तयार काय करायचं आहे p ऑफ x इज इक्वल टू 0 तयार करायचं आहे. मग फॉर्म्युला काय असतो NCX. n किती आहे बघा 20, c x किती आहे या ठिकाणी 0 ब्रॅकेटमध्ये, p किती आहे बघा 1 अपॉन 10 रेस टू x किती आहे 0 इंटू q आहे 9 अपॉन 10 रेस टू n मायनस x. सो 20 मायनस 0 20. सो 20c0 चा आन्सर असतो 1. 1 अपॉन 10 रेस टू 0 पण असतो 1. हे काय सॉल्व करू नका, कारण जर तुम्ही ऑप्शन बघितले असतील तर ऑप्शन आपल्याला असेच लिहिलेले आहेत. सो 1 न सगळ्याला मल्टिप्लाय केलं तरी काय फरक पडणार नाही. सो 9 अपॉन 10 रेस टू 20 असा आपला आन्सर असणार आहे. सो आपला या ठिकाणी ऑप्शन नंबर काय करेक्ट असेल डी करेक्ट असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. नेक्स्ट क्वेश्चन बाळांनो इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, स्टार करतो मी या क्वेश्चनला. का या ठिकाणी जसं तुम्ही बघितलं की प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस म्हणजे आपल्याला फाइंड करायचं होतं ते डिफेक्टिव्ह साठी फाइंड करायचं होतं.
दिलेले सुद्धा डिफेक्टिव्ह साठीचीच होती प्रोबॅबिलिटी. या ठिकाणी जर तुम्ही नीट क्वेश्चन वाचला तर प्रोबॅबिलिटी दॅट द बॉम्ब विल मिस द टार्गेट, म्हणजे ही जी प्रोबॅबिलिटी आहे ती मिस साठीची प्रोबॅबिलिटी. ओके, पण जर तुम्ही नीट पाहिला क्वेश्चन 10 बॉम्ब्स ड्रॉप, सो 10 बॉम्ब्स ड्रॉप एक्झॅक्टली 2 विल हिट द टार्गेट, आणि आपल्याला जी प्रोबॅबिलिटी तयार करायची ती हिट साठीची तयार करायची. मग या ठिकाणी प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस जो काय असेल की नाही, द बॉम्ब विल हिट साठीची असणार आहे. ओके, सो या ठिकाणी मी तुम्हाला समजावं म्हणून लिहितो की द बॉम्ब विल हिट, ही आपली प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस आहे. सो ऑब्विसली क्यू काय असणार आहे सांगा, द बॉम्ब विल मिस साठीची असणार आहे. मग आता तुम्हीच बघा, आपल्याला देताना प्रोबॅबिलिटी दॅट द बॉम्ब विल मिस साठीची दिली आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला क्यू ची व्हॅल्यू दिलेली आहे बाळांनो 0.2. आता 0.2 म्हणजेच असतं 2/10. सो 2 न डिवाइड केलं तर आन्सर असेल 1/5. जर क्यू ची व्हॅल्यू 1/5 असेल तर पी कसा तयार करणार, पी तयार करताना 1 - क्यू करायचा. सो आन्सर किती असेल 4/5. सीईटी 2020 सगळेच क्वेश्चन सीईटी 2020 साली झालेले आहेत. मग ह्या ठिकाणी हा क्वेश्चन तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे की कशाची प्रोबॅबिलिटी दिली आहे आणि कशाची प्रोबॅबिलिटी तयार करायची आहे हे नीट वाचायचं. दिलेली प्रोबॅबिलिटी आणि जी फाइंड आउट करायची ती प्रोबॅबिलिटी सेम असेल तर त्याला पी माना. दिलेली प्रोबॅबिलिटी वेगळी आहे आणि तयार करण्याची प्रोबॅबिलिटी वेगळी आहे, तर नीट चेक करायचं पी दिलाय का क्यू दिलाय ते. ओके, सो या ठिकाणी जर आपण बघितलं पी मिळाला क्यू मिळाला, n = टोटल 10 बॉम्ब्स ड्रॉप केलेले आहेत. सो n ची व्हॅल्यू असणार आहे 10, ड्रॉप्ड एक्झॅक्टली 2. सो बरोबर 2 म्हणजे x ची व्हॅल्यू किती असणार आहे या ठिकाणी 2 असणार आहे. सो फॉर्म्युला आपण प्रोबॅबिलिटी p ऑफ x = 2 साठी तयार करायचे. सो काय असणार आहे प्रोबॅबिलिटी NCX. बघा n किती दिलता, n आहे 10, c x आहे 2, ब्रॅकेटमध्ये p किती आहे 4/5 रेस टू काय असणार आहे सांगा x 2, q आहे 1/5 रेस टू 10 - 2 केलं तर किती येणार आहे 8. आता हे 10c2 कसं सॉल्व करणार, वरच्याचे फॅक्टोरियल वरती, खालच्याचे फॅक्टोरियल खालती, इंटू दोघांच्या सबस्ट्रॅक्शनचे फॅक्टोरियल खालती, इंटू या ठिकाणी 4² डिवायडेड बाय 5² इंटू 1/8 असेल 1 पण डिवायडेड बाय 5/8. आता हे 10 फॅक्टोरियल जर आपण सॉल्व केले तर काय लिहिणार आहे मी इथं 10 × 9 इंटू 8 फॅक्टोरियल, बट 8 फॅक्टोरियलला 8 फॅक्टोरियल कॅन्सल होईल, खाली 2 फॅक्टोरियलचा आन्सर असणार आहे 2. 4चा स्क्वेअर असेल 16. नीट बघा सगळ्या ठिकाणी ऑप्शनमध्ये 5/5/5/5 डिनॉमिनेटरला शिल्लक आहे. सो हे 5/2 इंटू 5/8 टोटल 5/10. सो 2 1 जा 2 5 जा. सो यातल्या एका 5ला एक 5 जरी कॅन्सल झाला तर न्यूमरेटरमध्ये ह्या एक 5ला एक 5 कॅन्सल होईल. सो 16 9 जा 144 डिवायडेड बाय एक 5 जरी कॅन्सल झाला असेल तर 10 मधला एक कॅन्सल झाला तर डिनॉमिनेटरला शिल्लक राहील 5/9. सो आपला आन्सर काय असणार आहे 144 अपॉन काय सांगा 5/9, म्हणजे आपला सी ऑप्शन करेक्ट असणार आहे. आय होप आजच्या लेक्चरमध्ये जे काही क्वेश्चन्स आपण घेतलेले आहेत, आता कशावरती क्वेश्चन्स घेतलेत आपण प्रोबॅबिलिटीवरती. बरं, क्वेश्चन्स कंप्लीट झालेले नाहीत. आजच्या टाईपमध्ये मी काय केलेलं आहे लक्षात घ्या. तर या ठिकाणी जर तुम्ही प्रोबॅबिलिटी बघितली तर एक्झॅक्टली 2 विल हिट, नन इज डिफेक्टिव्ह, म्हणजे आपल्याला x ची व्हॅल्यू या ठिकाणी एक्झॅक्ट माहित होती किती आहे, पण हीच x ची व्हॅल्यू ॲट मोस्ट 2, ॲट लिस्ट 1 या टाईपचे क्वेश्चन्स सुद्धा एक्झाममध्ये आलेले आहेत. सो त्या टाईपचे क्वेश्चन्स आपण काय करणार आहे नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये घेणार आहे. मग तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटत आहेत, तुम्हाला आपले व्हिडिओज घेतलेले समजत आहेत का, हे मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, त्याचबरोबर आपला चॅनल तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. थँक्यू फ्रेंड्स.